तेवढी असताना म्हणजे विश्वास धरून त्या लंडनच्या शाळांनी दुसऱ्या राज्यामुळे तशीच माझ्या विस्कॉम जाण्याची आर्टिस्ट विस्कॉमचे आर्टिस्ट ॲक्टर्स सिंगर्स म्युझिशियन Alice, Development, Billboard, Lights, Regina, Stage, Francisco and Team, तशीच Sound, Revolutions. आणि कॉन्सर्ट सोडून त्यांनी मला जायचं सपोर्ट केला आणि त्याच्या आधारात आई समोर या तुझी मुखात दोन प्रॉब्लेम आणि सोडून मुंचेला विभाग देणार कारण आणि मला जायचं आता तिला वगैरे तसेच मुंचेला आम्हाला पुढे लागले गुजरातच्या नावाने इतिहास काढली आणि आई तुझ्या जबाबदारा त्या डायरेक्ट झाला झाल्या लोक गुजरात लागून समांतर सावले मग या तशीच नाव संधी घेऊन उद्योगात करून त्या नेहमी स्टेटरचे बांधून जे आज युकेच्या शाळा असतात कारण जायचं वर्ष म्हणजे मला सपोर्ट केला त्यांना मोग दिला cannot forget amazing speaker members. Amazing speaker my dad's second home. So that's what I need to do with them. मुझे कारण स्वर्गीय स्वामी के सन ने पाताशी साइड वर्क केला. हवेन तो वर्क करून